नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज वेक अँड बाईट मधून सागर आणि संकेत आलेले आहेत इथे. नमस्कार. आणि आतापर्यंत मी तुम्हाला दोघांना तुमच्या चॅनलवर फक्त खातानाचे व्हिडिओ बघितले. आम्हाला फक्त चरायलाच येतं, आम्हाला कसं बनवतात ते मेन माहित नाही. येस, म्हणून मग आज आम्ही बॅचलर पार्टी करणार आहोत, कारण दोघेही बॅचलर आहेत. पण आमचे फॉलोअर्स बऱ्यापैकी मॅरिड आहेत. सो बॅचलर रेसिपी आहे, त्यामुळे फार अशी कटकटीची नाही. मिसळपाव बनवतोय, बॅचलर मिसळपाव नाव दिलंय मी. आणि झटपट होणारी, म्हणजे कंटाळा असतो मुलांना, कांदा बारीक चिरा किंवा तो परतून, तर खूप शॉर्टकट रेसिपी. मम्मी खूप थोडं म्हणजे प्राऊड फील करेल की काहीतरी तरी शिकून आले, काहीतरी तरी शिकतायत. येस, मिसळ तरी बनवू शकते. तर सगळ्यात आधी आपण मटकी शिजवून घेतो. तर इथे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो मोड आलेली मटकी आहे. यामध्ये हळद घालायची, मी घालतो घातली. मीठ. मी तडका नाही देते कारण बॅचलर रेसिपी आहे. बघा मी जेवण बनवतोय, झटकट आणि पटकट. येस. आणि कढीपत्त्याची पानं. आणि यामध्ये आपण पाणी घालतो. म्हणजे फुल इझी आहे रेसिपी, काय टेन्शन नाही आम्हाला. ते आपल्याला दाखवतात म्हणून इझी वाटते. आम्ही करू तर थोडा होईल. मजा आलं. पाणी एका साईडला, हळद आणि मीठ एका साईडला होईल. तर इथे ना मटकीला जो कट येतो, त्या कटची चव त्या मिसळमध्ये उतरते. त्यामुळे यामध्ये मटकी शिजवताना पाणी भरपूर घालायचं. म्हणजे जसं चिकन बनवताना आपण रस्सा जास्त तेवढं ग्रेव्ही, ती चव आहे ती उतरते मटकी. आता हे साधारण 4 ग्लास पाणी घातलंय मी. झाकण लावायचं आणि फक्त 1 शिट्टी काढायची. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. मटकी शिजते तोवर आपण मसाला बनवूयात. तर मिसळचा मसाला थोडासा कॉम्प्लिकेटेड असतो, पण आज मी सोप्या पद्धतीने दाखवते. तर कांदा घ्यायचा, कसाही कापा, बॅचलर आहात त्यामुळे तुम्हाला म्हणजे मिक्सरला फिरलं पाहिजे. तर इथे 4 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो. लाल लाल मसाला एकदम मस्त. आणि यामध्येच आपण, कारण आलं लसूण पेस्ट कुठे करत बसणार ना तुम्ही, म्हणून मग यामध्येच घालायचं सगळं एकसाथ. मिसळ बनवतोय त्यामुळे सगळं मिक्स चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला लॉंग कट नाही, ऍक्च्युअली शॉर्टकट मध्ये चटणी बनवत आहे. आणि हे फक्त याची पेस्ट करून घ्यायची. मसाला झालेला आहे. आता कट बनवायचं. तू तेल घे. संकेत सगळं लक्षात ठेवा, जे पण तू करतोस. किती मिसळ आहे, मस्त तर्री आली पाहिजे, त्यामुळे तेलही भरपूर हवं. आणि पहिले बनवतो वाटतं, घरी बनवतो मी असते ना तर मी किटली अशी टाकली असती. मिसळ बस. खूप झालंय. हा वर्ल्ड कप, हा पूर्ण वर्ल्ड कप. एवढा वरतून नको, उडेल असं ना. आरामात जरा, नाहीतर अँगल माझ्यावरच, माझ्यावर यायचं. वा, मला याचा कलर बघायचा, याचा जो लास्टला कलर येणार आहे ना, वा मजा येणार आहे बघायला. आता हा मसाला एक 7 ते 8 मिनिट मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता इथे मसाला आपला मस्त फ्राय करून झालाय, तेल सुटलंय. आता जनरली मिसळमध्ये खोबरं वापरतात, पण शॉर्टकट मिसळ आहे म्हणून इथे आपण बेसन घालतोय. तर हा सगळं 2 चमचे बेसन, म्हणजे हे जे कांदा टोमॅटो आपण घेतलंय त्याला बाइंडिंग चांगलं येतं. बरोबर. आणि हे 1-2 मिनिट फक्त फ्राय करून घेऊया, मग पुढचं स्टेप करूया. बेसन मस्त परतून झालं, 1-2 मिनिट परतून घ्यायचं की मग आता मसाले घालायचे. तर इथे आपण कांदा लसूण मसाला घालतोय एक. आणि मसाल्याचं बोललं तर यांचा स्वतःचा मसाला आहे, मला आताच कळलं. मम्मीला मी आता पहिल्या घरी जाऊन सांगणार आहे की हा मसाला घ्या. मतलब स्वतःचा मसाला असणं म्हणजे. तुम्ही पण घ्या, लिंक आहे खाली, अवेलेबल आहे, लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन मध्ये. किती टाकायचं? तिखट झणझणीत मिसळ करायची. सो बट जास्त पण नाही, आता आम्हाला इकडेच बसावं लागेल. येस येस, या मिसळच्या पुढे खूप इंटरेस्टिंग काय काय करणार आहोत आम्ही.
सो किती बोला हा तुम्ही. टाक टाक. ते बोलते तुम्हालाच खायचं आहे. टाक टाक टाक. झणझणीत करायची खरंच आज झणझणीत. बस झालं मला वाटतं बस झाला, याचा अंदाज आम्हाला आला. आणि आता लाल तिखट. इथं माझा फेवरेट आहे पण एवढं पण नाही फेवरेट. माझं नाही. घाल घाल घाल. या हे तिखट आहे ना, हे रंगाचं आहे. अच्छा. बेडगे मिरची आहे म्हणजे ती अशी काय म्हणतात हालपिनो कशी झटकते तशी झटकणार नाही, पण रंग छान आहे ना, त्यामुळे हवी. हे घालू शकतो सागर. हे भरपूर घाल. हा जरा आरामात. आणि परत एकदा मधुरा बघा. सो एक 3-4 मिनिट आपण हे मस्त परतून घेऊ. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. तर इथे ही जी मसाला आपण घेतलाय त्याला मस्त तेल सुटलंय, रंग बघू शकाल. मम्मी बोललेली की तेल सुटतं ना. येस येस. आणि कलर एवढा रेड, मस्त डार्क रेड कलर आलाय. म्हणजे तेवढा आम्हाला डार्क रेड होणार आमचा चेहरा. चॅलेंज आहे. आता यामध्ये हे जे आपण मटकी शिजवून घेतली ना ही घालायची. फक्त एक शिट्टी काढून मटकी आम्ही वाफवून घेतली आहे. जरा आरामात मी या मसाल्यानी कव्हर घेतो. हा मसाला मला वाचवणार आज. चला हा सागरचा मिशन होता की एकदम बरोबर टाकणार आणि सागरने ते बरोबर केलंय. पण संकेत सगळं लक्षात ठेवा, जे पण आपण काय करतोय तुला घरी जाऊन परत बनवायचं आहे. ठीक आहे. मीठ काय हा व्हिडिओ बघिन मीठ मीठ. येस, मटकी शिजवताना आपण मीठ घातलंय त्यामुळे थोडंसं बेताने घालायचं यामध्ये. चवीनुसार ना. चवीनुसार. हा तेच बोलतो. आणि आता जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती एक 7-8 मिनिट मस्त उकळून घ्यायचं. जबरदस्त रंग तर्री मस्त उकळून झाले. एकदम रंग एकदम रेड रेड जो आलाय ना. तर मी जास्त ढवळत नाही. आता डायरेक्ट आपण सर्विंग करूयात. आता सगळे तयारी झाली आहे सर्विंग. तर सर्विंग साठी सगळ्यात आधी जी मटकी आपण घेतली आहे मटकीचा एक लेअर लावायचा काय मिसळला. बिर्याणी सारखं वाटतंय. खालती एक लेअर वरती भाताचा लेअर. त्यानंतर फरसाण सगळ्यात मेन जे स्टार इन्ग्रेडियंट. ऍक्च्युली वेट नाही होत आहे, करावं लागणार. कांदा कोथिंबीर आणि यावर मस्त तर्री. हो संकेत आता ह्याच्यावरून कळतं ना किती तिखट ठेवायचं किती नाही. संकेत आता स्टार्ट नाही आता नाही. आणि बारीक. वा वा वा. आता साईडला कट हवाच एक्स्ट्रा जर. हा येस. पाव मेन सगळ्यात मेन पाव. आणि एक्स्ट्रा थोडा कांदा लिंबू. म्हणजे सागरला माहिती आहे लिंबू वगैरे. कोथिंबीर आणि चमचा. डन. आता खूप वेळ वाट बघायला लावली आहे. येस लेट्स टेस्ट इट. ओके सागर टेस्ट कर. आणि तुम्ही आमचं टेस्ट करणं जरा घाबरू नका. आमचं जरा बाईट जरा वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि ही जी एवढी मिसळ केली आहे ती खूप केली आहे. आणि तर बघा आता आम्ही 1-2 पाव खाऊन तर राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे आम्ही किती खातो. आमचे व्हिडिओ बघितले असतील तर आम्हाला जरा जास्त पाव आणि जास्त मिसळ पाहिजे. तर हे मला थांबवू नको, मी टेस्टवर तुम्हाला भूक एकदम थांब मला पण करू दे. तर या मिसळचं काय करणार आहोत ते सरप्राईज आहे. ते सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज बघण्यासाठी चॅनलची लिंक दिली वेकन बाईट. तिथे त्या लिंकवर क्लिक करायचं आणि ते सरप्राईज काय आहे ते बघायचं आणि
नुसतं बघू नका, सबस्क्राईब Subscribe करा. लाईक करा, कमेंट please करा, subscribe करा. Please लिंक subscribe कॉपी करा. करून शेअर करा. व्हॉट्सअप, आमच्या channel ला पण फेसबुक, subscribe इंस्टा सगळ्यांना share करा, सगळ्यांना शेअर करा. पण खूप भन्नाट आहे पुढचं जे या मिसळचं जे होणार आहे ते यांच्या चॅनलला जाऊन बघावं लागेल. पण त्यासाठी तुम्हाला आधी सबस्क्राईब करायला लागेल वीकेंड बाईटला पण. येस, तर एवढं आता बनवलंय, तर आता तुम्हाला माहिती आहे की आमची स्टाईल कशी, आम्ही एवढं जवळ असतं ते सगळं आम्ही चॅलेंज करतो. तर आता सागर आणि माझ्यात चॅलेंज होणार आहे. काय? फक्त तुमच्या दोघांमध्ये नाही, त्या चॅलेंज मध्ये मी पण असणार आहे. ओ, अरे हो, बापरे, म्हणजे आमच्या तिघांमध्ये चॅलेंज होणार मग आहे. तर एकदम मजा येणार एकदम. मग गाईस, हे बघायसाठी तुम्हाला लिंक आहे खालती डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या चॅनलवर वेकेंड बाईटवर, त्याच्यावर जावा. आमच्या तिघांचं कॉम्पिटिशन होणार आहे, ते पण स्पायसी मिसळ आणि एकदम पाव. काहीतरी युनिक आहे. बघा, मधुराज Yes. रेसिपी कॉम्पिटिशन करणार आहे. प्लीज बघा प्लीज. चॅलेंजला मी खूप एक्साइटेड आहे. आम्ही पण. तर माझ्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू. ही छोटी नाही, मोठी खूप आहे. मोठी आहे. मोठी आहे. हे आमचा मधुराज रेसिपीचा प्ले बटन आहे आमच्यासाठी हा. तर थँक्यू थँक्यू सो मच. येस, आणि जसं की सगळ्यांना माहितीये, पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा आनंदी राहा आणि आणि सगळ्यात खात राहा. महत्वाचं खात राहा. खात राहा आमच्यासारखं. येस. आणि खूप खावासा.